ती बघ काकडी काढ काढ. अशी एक जरी सर पडली ना तरी बरं वाटतं. आता सगळं आहे ना एकत्र करून घेते. भाजी वगैरे असे ना तर हा बघा मस्त असा शेकून झालाय ना, परत नाही. बघा बघा बघितला, घेतला ना शेवून त्याचा. बघा समजलं ते पण आहे काही बघ. हां खराब आहे. नाही नाही होईल होईल. सकाळी उठल्याच ना दोघांचा नुसतं दंगा चालू आहे. चला तर बाहेर या. बाहेरचं वातावरण इतकं छान आहे ना. धुकं इतकं पडलं होतं बाप रे. आत्ता धुकं बघा कमी झालं. मग अशी मी उठली ना पूर्ण नुसतं सफेद सफेद सगळीकडं असं झालं होतं. खूप सुंदर झालं होतं वातावरण. एक 5 मिनटामध्ये लगेच निवळलं. आता मी की नाही चालले आपल्या गार्डनची काय म्हणूया आपण सफारी करायला म्हणजेच फेरफटका मारायला. ये शेरू वाग्या. हे बघा हे दोघांचं परत चालू. या जोशमध्ये आज सकाळी सकाळी. आज बघा हे असं त्यांचं दिवसभर चालू असतं ना. जाऊ दे, ते खेळायच्या मूडमध्ये आहेत. तोपर्यंत मी माझं जरा राऊंड मारून घेते. या रे थोड्या वेळाने. ह्या साईडले कुठे काकडी तयार झाले, पूर्ण तयार झाले. इथे घे आतमध्ये ये. हां थांब काढूया थांब. हां अरे तयार झाली, लक्षात नाही आपलं. त्यात बाबा सांगून गेलेला जरा बघा गार्डनमध्ये. ते सगळं बघतो. इकडे आतमध्ये त्या साईडला जरा भेंडी इथे तयार झालेत. तुम्हाला मी दाखवते काय काय तयार झालं ते. दुधी पण आपला मस्त तयार झालेला आहे, दिसतो इकडनं लांबनं. ते बघा तुम्ही पण बघा. मला वाटतं काढायला लागेल तो एखाद दिवसामध्ये. बाबाला फोन करून विचारूया. इकडे ह्या साईडला पुढे ये. हे बघा इथे भेंडी ना काय काय तयार झालेत. जर का नाही काढली तर जून होऊन जातील. ही बघा इथे दिसतात तुम्हाला. ही बघा कुणाला काढून घे. इथे पण आहे कुणाला बघ, इथे पण आहे खाली बघा. इथे पण काकडी तयार झाली बघ. ही पण काढायला हवी बघ. ती बघा काकडी काढ काढ. सूप नाही आणला ना. ठेव इथं खाली ठेव, मी घेते मग नंतरला. आता काय भाजी काढायच्या हिशोबाने आलेच नाही मी. म्हटलं चला एक फेरफटका मारूया म्हणून पुढे आलं होतं. जरी हे काढून घे जमिनीवर चालेल. मी धुवून घेईन. भेंडी काढून घे फटाफट. पाऊस पण चालू झाला बघा बारीक बारीक. काय ते नाही तो जून आहे तो नको. इकडे ह्या साईडला खाली बघा झाडं बघा. इथं बघ 1 2 हा 1 3 आणि 2 3 तर मी काढली. हे बघ ह्यातली काढ. हा बघ इथे एक आहे खाली बघा. रोपं बघा. ही 2 काढ कटिंग करून. आज भेंडी फ्राय बनतील तुला. पुढे पटकन. पाऊस बघा जोरात आलेला पाऊस. काढ त्या दोन्ही पण काढ. ते वरती बघ लाल झाले त्या काकड्या. लक्षात नाही ना आपलं. आता कुणाला बघितलं म्हणून बरं झालं. पाऊस पण जोरात आला बघ. बघा पावसात जाऊन पुन्हा थोड्या वेळाने जाऊया काम करायला. तर दुसरं काय तुझं करून घे. आता नको घालणार नाही थोडा वेळ तर आणून घेणंच ना. तिथं पुढच्या साईडला त्यांना बांधून ठेवावी. दुसरी बाजू ना बरोबर आहे. भाग्याला बांधली ना शेरूचं काय टेन्शन नसते. हा बघा चांगला पाऊस आला. आमचं काम पण सर्व राहिलं अर्धवट. चला झाडानंतर पाणी मिळालं. अशी एक जरी सर पडली ना तरी बरं वाटतं. मोरकी नाही ओरडतायत. बारीक बारीक ना आवाज होते मोरांचा ओरडण्याचा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि पाऊस की नाही आता थांबला आहे थोडासा. मगाशी भाजी काढायला गेली आणि पाऊस कंटिन्यू चालू होता. आणि आता मी फुलं काढायला चालले. देवपूजा करायची आहेत. थोडीशी फुलं ना तयार झालेली आहेत. आता हल्ली ना जास्वंदी काही जास्त फुलत नाही आहे. म्हणजे फुलावर आता येत नाही आहेत.
काय माहिती, मला वाटतं उन्हाळ्यामध्ये भरपूर धरतात जास्वंदी, पावसामध्ये कमी असतात. चला थोडीशी काढून घेऊया फुलं. चाफा ना भरपूर फुलला आहे, हा बघा. बाकी हे तर काय बोला, जास्वंदीचं दिसतच नाही आहे. काढून घेते आम्ही. हे बघा इतकी फुलं निघाली. जाई असते ना ते, आणि चाफ्याची भरपूर झाली. आता अर्धा चाफा नाही काढला मी, ठेवलंच. संध्याकाळी म्हटलं होईल परत काढायला. आणि पाऊस परत भरून आला आहे. आणि ही बघा देवपूजा आपली आज करून झालेली आहे. आज देव पण प्रसन्न झाले चाफ्याच्या सुगंधाने ना. आज दूध आणि साखर याचा नैवेद्य ठेवला आहे. तर वाघे आणि शेरू यांना बांधून ठेवले ना, जाम नुसते हैराण करतात. जर आपण बांधून ठेवलं का नुसतं त्यांचं कुई कुई चालू होतं. त्यांना सोडायचं आहे आता, पण कुणाल की नाही आंघोळीला गेलं ना म्हणून थांबले मी. नाही तर खूप बाहेर आता सगळं चिखलाने ना माकून येतात. आणि आज कसा पाऊस पडला आहे तर आज काय भरपूरच चिखल आहे. त्याच्यामुळे हा पुढचा दरवाजा ना तो आम्ही बंद करून ठेवतो आणि मग ते घरामध्ये खेळत असतात मग. आणि मागचा दरवाजा आणि तिथे पण सगळं पॅक करून ठेवतो. मग ते आतभर खेळत बसतात, मग चिंता वाटत नाही. मग नाहीतर मग कामं सोडून त्यांच्या मागे मागे मग ना धावावं लागतं असं सगळं. तर चला देवपूजा बघा करून झालेली आहे. आता नाश्ता बनवायचा बाकी आहे. आज जरा उशीर झाला आहे नाश्ता बनवायला. तो बघा शेरू ओरडतोय बघा, कुई कुई असा आवाज करतो ना. तर एक रेसिपी की ना तुमच्याशी झटपट मी शेअर करते. पराठ्यांची रेसिपी आहे. म्हणजे आपल्या घरात बघा उरलेलं अन्न असतं ना, त्यापासून हे पराठे मी तयार करणार आहे. थोडासा भात आणि थोडीशी डाळ ना कालची उरलेली आहे. आता म्हणजे शिळं खायचं म्हणजे नको होतं. हे असे पराठे ना खूप टेस्टी बनतात. थोडंसं त्यात मीठ मसाले वगैरे काय ॲड करायचे, खूप भारी बनतात. तर चला सुरुवात करूया आपण. तर सगळ्यात आधी हे बघा, हे उरलेलं अन्न म्हणजे भाजी जरी असेल ना तरी पण तुम्ही टाकू शकता ह्या पराठ्यामध्ये. हा भात उरलेला आहे थोडासा, आणि हे बघा ही वाटीभर डाळ आहे. इथे घेतले मी गव्हाचं पीठ आणि हे थोडंसं तांदळाचं पीठ. मग पीठ कसं गव्हाचं जास्त घ्यायचं, तांदळाचं थोडंसं नावाला टाकायचं. कारण जर का पाणी सुटलं तर तांदळाच्या पिठामुळे ना असं घट्ट मळलं जातं, म्हणजे पीठ आपलं पातळ होत नाही. आणि गव्हाचं पीठ लागेल तसं टाकायचं. हे आलं लसूण आणि मिरची ना चेचून घेतलेले आहेत. तीळ घेतले थोडेसे, जिरा घेतले, ह्यात थोडंसं तिखट मसाला, हळद आणि मीठ पण कमी टाकायचं, कारण डाळीत भाजीत वगैरे बघा मीठ असतं ना. आता हे सगळं ना मी व्यवस्थित मिक्स करून ना मळून घेते. आता सगळं ना एकत्र करून घेते. भाजी वगैरे असेल ना तर व्यवस्थित ती मॅश करून घ्यायची. आणि खूप टेस्टी लागतात हे पराठे. तुम्ही असं अजिबात समजू नका की चवीला वगैरे एकदम भारी लागतात. म्हणजे उरलेल्या अन्नापासून आपण पराठे बनवलेत असं कोणाला माहितीही पडणार नाही. हे सगळं मिक्स केलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी की नाही अजिबात अगोदर टाकायचं नाही पाणी. पहिला आधी ह्याचा अंदाज घ्यायचा पिठाचा वगैरे. आणि जर का वाटलं आपल्याला की नाही आता घट्ट होतं आहे तर मग थोडंसं तुम्ही पाणी टाकलात तर, पण नाही जास्त गरज लागत. आता इथे पाणी पण मी थोडंसं घेऊन ठेवलेलं आहे. बघा असं व्यवस्थित सगळं मॅश करायचं. आणि इतके टेस्टी आणि एकदम सॉफ्ट असे बनतात हे पराठे. भात आहे ना त्याच्यामुळे. आता हे पीठ टाकलं आहे. आता गव्हाचं पीठ जसं लागेल तसं अंदाजाने. अजून आहे ना थोडंसं लागेल. आता मी त्यात टाकते थोडंसं तांदळाचं पीठ, फक्त पाणी सुटू नये म्हणून. बाकी जास्त असं नाही टाकायचं. 1-2-3 चमचे समजा. तांदळाचं पीठ कसं पाणी सगळं शोषून घेते की नाही. आपण भाकरी बनवताना तुम्ही बघा म्हणजे पाणी भरपूर लागतं पीठ मळताना. तांदळाच्या पिठाची आपण जेव्हा भाकरी करतो तेव्हा. बघा व्यवस्थित झालं बघा. थोडंसं फक्त पीठ मी गव्हाचं टाकते. पीठ टाकलं तर व्यवस्थित सगळं झालं आहे. आणि कुठे असं जास्त पातळ असं वाटत नाही आहे. आता मी त्यात थोडंसं तेल टाकते, 1 चमचा तेल. आत्ता थोडंसं पाणी टाकते, कारण मला की नाही जरा म्हणजे व्यवस्थित असं सुकं वाटतं आता झालेलं. आता मी पाणी टाकू शकतो. असा अंदाज घेऊन करायचं, मस्त बनतात. आता हे टोप आहे ना डाळीचं, त्याच्यात थोडंसं पाणी घेतलं आहे आणि चांगलं असं मळून घेते. हे बघा पीठ झालं आहे मळून. आता थोडंसं तेल लावते
आणि लगेच बनवलं तरी पण चालतं, असं ठेवायला पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. झालं मळून का लगेच घ्यायचे बनवायला. तर हे बघा, हे असे गोळे करून घेतलेले आहेत. आता गॅसवर ठेवला आहे तवा तापत. आणि इथे मी घीचा वापर केला आहे. तेलामध्ये पण छान बनतात, पण कुणाला म्हणाला आई घी लाव, म्हणून घीच लावते. मग असं पीठ लावून लाटायला पण एकदम सोपं पडतं. असं काही हे नाही की लाटायला आपल्याला खूप भारी पडतं, असं काही नाही. बघा सहज आहे ना, लाटले जातात फटाफट आणि एकदम सॉफ्ट होणार, कारण आतमध्ये भात आहे ना त्याच्यामुळे. बस झालं इतकं. तवा तापला आपला, आता टाकूया. एक बाजू अशी शेकून घेतली का साईडने थोडंसं घी किंवा तेल सोडायचं आणि असं वरून लावायचं आणि चांगलं असे खरपूस आहे ना भाजून घेऊया. आणि आता हा शेकतोय तोपर्यंत मी दुसरा पण बघा इथे लाटून ठेवलेला आहे, म्हणजे लाटताना काही अशी अडचण होत नाही. परत दुसऱ्या बाजूनी हे पराठे वगैरे असतात ना, त्याला घी तेल थोडंसं जास्त लागतं, म्हणजे चवीला चांगले लागतात मस्त. हा बघा मस्त असा शेकून झालाय. आता हे असे सगळे ना पटापट मी ना करून देते. हा पहिलाच. बघा त्या दोघांना सोडले की नाही, सोडल्याचा आनंद त्यांना होतोय. काय करा काय करा दोघांनी असं त्यांना सोडलं का असं त्यांना तिकडे देवाजवळ जाऊ नका मस्ती करत करत. बस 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 बस. ए पराठा करून खायचा, पराठा मागे असेल. आणि हे बघा पराठे आपले तयार झालेत. आता हे जे वरचे पराठे आहेत ना, हे 4 ते मी भाग्या आणि शेरू यांच्यासाठी बनवलेत. म्हणजे ह्याला तेल घी वगैरे जे काय आहे ना एकदम कमी प्रमाणामध्ये. आणि हे बघा हे आपले खालचे घीवाले. आणि इथे कोथिंबीरची चटणी असते ना ती घेतलेली आहे. ब्लर का दिसतंय? हा हे बघा आत्ता क्लिअर झालं. कोथिंबीरच्या चटणीसोबत कुणाला हे खाऊन बघ चल. दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि लोणच्याबरोबर पण. आता ह्या भाग्याला हा बघा शेरू बसलाय, जरा घ्या. आणि भाग्या बघा आपल्या इथे बसलेला आहे. हे घ्या खावा, गरम आहे बेटा. घे. काय झालं काय झालं नको घे. हाव आहे गरम आहे. गरम आहे म्हणून वाटतं. तो बघा तो शेरू बघा, त्याने तर सुरुवात पण केली खायला. तो बाऊल कुठे आणि त्याचा पराठा कुठे बघा. हे असं असतं शेरूचं. गरम पण आहे तो. आत्ता मी गरम गरम तव्यावर सगळं काढले, त्याला अजिबात गरम लागत नाही. शेरू बाउलमध्ये घे. तो काय ऐकणार नाही आणि त्याला गरम लागेल. हे बघा ह्याला हे भाग्याचं असं असतं नाटकं असं त्याची. खाणार तो पण थोड्या वेळाने खाणार असं. कुठे हवे शेरूच्या इथे पाहिजे. हां बघा आता हे घे. आता बघा खावा इथे खा. आत्ता घेतलं ना त्यांनी. बाजूबाजूला बसूनच त्याला हवं. कधी कधी ना दोघं जण एकमेकांच्या बाउलमधले पण खातात. ते एक चांगलं आहे की दोघं भांडणं करत नाही. बघा बघितलं घेतलं ना शेरून त्याचं. बघा हे असं त्यांचं असतं. अगे तुला तर आता तू ह्या साईड म्हणून तुला मी ह्या साईडला दिलं होतं ना, तू का तिकडे गेलास मग. अगं बाउलमध्ये घे. कसे झाले कुणाल? खावा चला. कुणालच्या बाबांना हे असले पराठे वगैरे खूप आवडतात. संध्याकाळचे की नाही आता 4:45 झालेत आणि ऊन बघा कसं कडाक्याचं पडलंय. आता ऊन लागतंय म्हणून भाग्या शेरू पण इथेच बसलेले आहेत बघा माझ्यासोबत. आपलं पुढचं अंगण आहे तिथे सावलीमध्ये. ते पण आता झोप काढून उठले दोघं पण. शेरू
ए वाघू, वाघू इथे बसले आहे बघा, जवळच आहे. वाघ्या, ए वाघोली. डोळे पेंगलेले दोघांचे पण. ऊन आहे ना बाहेर. हे शेरू, काय बाहेर ऊन आहे ना. ऊन असल्याला जास्त बाहेर पडत नाही, मग त्यांना गरमीनं सहन होत नाही. या मुक्या प्राण्यांना गरमीचा खूप त्रास होतो. तर अंधार व्हायच्या आधी रात्रीसाठी की नाही भाजी काढून घ्यायची. सकाळी काढायला घेतली, पाऊस आला त्याच्यामुळे अर्धवट राहून गेलं बघा. आत्ता ना जरा काढून घेते. हे बघा, हे दोघं जण आले मस्ती करत. तर पालेभाजी थोडीशी अगोदर जमा करते, कुणाला येतोय काढायला तोपर्यंत म्हटलं तो येईपर्यंत दुसरी भाजीने मी काढून घेते. तुम्हाला मी दाखवते नंतरला. आणि दुधी की नाही तयार झालं दिसतंय मला. भरपूर अशा लांबलचक झाल्यात दुधी. काढू का नको विचार करते, पण जर का ठेवल्या अजून आता कदाचित जून होतील. काढून घ्यायलाच पाहिजे. पिकली असेल काढला, पिकली असतील. काय काय पिवळी झाली बघ. तर पाऊस नाही म्हणून का काय, पावसासाठी काय माहिती, पिकली असतील मग. काय काय खराब झाली. तर दुधी बघा किती तयार झाल्यात. तर कुणाला म्हटलं काप ती सावकाशा वेल कटिंग करशील देठ बघ. हां, आणि ह्या बघा, ह्या इथे पण तयार झाल्यात. काय करूया, हे काढूया का, काढूया बरं, जून होतील ना. काढ काढ. हे बघा, बापरे कशा लांब लचक झाल्या. दे हे खातात दे ना, पडेल खाली. पडले तर परत ते हे डाग पडेल. हे बघा, दुधीची वाढ की नाही लवकर लवकर होते फटाफट. आत्ता तुम्ही एवढी वर्षी बघितली ना, लगेच दुसऱ्या दिवशी ना अशी डबल होते. ही बघा केवढी लांब लचक आहे. मला वाटतं आहे अर्धा किलोच्या वर आहे, जास्त 1 किलोच्या आसपास. आता ही बघा, ही जरा लहान आहे ना, त्याच्यामुळे ही काय काढणार नाही आहे. ही राहू दे. अजून ह्या साईडला पण कुठे कुठे आहेत. ती बघा त्या साईडला पण आहे. कुणाला काळी झालेली फळं काढून टाक जा. काय काय दुधी नाही, दुधी बघ काय छोट्या छोट्या काळ्या पडल्या असेल ना, त्या काढून फेकून दे. हे बघा अशा आहे बघ. हे बघ, ह्या कटिंग करून टाक. ह्या पिवळ्या झाल्यात ना, ह्या काढून टाकायच्या. हे वाढणार नाही, बाकी सगळ्या वाढतील. पडणार, बाबा बोललेला काढून टाकायच्या म्हणून. ते ताकद खातात ना मग, म्हणून. चला भाजी. हां, तो नाही तरी तयार होणार ती, समजलं. हां, खराब आहे. नाही नाही, होईल होईल ती होईल. हां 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 हां, भरपूर दुधी लागणार आहेत यावर्षी. दुधीचा पाऊस पडणार आहे आमच्याकडे. हां, असू दे. हां, बारीक बारीक. हे बघा, ह्या अशा खराब झालेल्या ना. हे ते इथे कटर दे, हे काढून टाक. उगाच ताकद वेस्ट होते मग वेलीची. मी ते दे इथे. तर भाजी बघा ताईनो, आज दुधी आपल्याकडे भरपूर निघालेली आहे. खूप मस्त बघा, 3 दुधी आहेत आणि वजनाने पण एकदम भारी आहेत. असं ह्या 2-3 दिवसाचा भाजीपाला निघालेला आहे. वांगी पण आता ही पहिल्यांदाच काढलेत खूप महिन्यानंतर. अजून पण आहेत वांगी, पण ती अजून छोटी छोटी आहेत म्हणून मग ही 2 मोठी झाली होती ना, तीच फक्त काढली. काटलंसुद्धा अजून आहेत, पण खूप बारीक आहेत. म्हणजे ह्याच्यापेक्षा पण लहान आहेत. ही जरा जूनसारखी वाटते म्हणून काढली. ही भेंडी बघा, भेंडी पण चांगली निघाली आपली. काकड्या 2 निघाल्यात आणि ही आपली कुरडूची भाजी आहे, आपल्या आड्यातलीच. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. रेसिपी जी तुमच्याशी मी शेअर केलेली नक्की ट्राय करून बघा. खूप टेस्टी बनतात हे पराठे. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.